तर याला विचारा टाळा तुला बाहेर कोण लावून दिला? इथंच कोणतरी असेल तो शाना बघा. तो पळून गेलेला तो किती लोक आहेत? कुछ नाही शरम हाया कुछ है तुम ए रुक जरा सब जन मत जाओ अंदर. 6 7 सगळ्यांचा व्हिडिओ घ्या. कुछ तो भी थोड़ा शरम चांगला व्हिडिओ रुपये नीचे सर. पूरी दुनिया बोल रही है बाबू कि यार ये क्या नया वस्तु लगा रहा है, कि नया कैंची ले रहा है या उसको सैनिटाइज कर रहा है. ऐसी कौन सी चीज हो रही है? हाँ? कितना जरूरी है? हम है ना कि 15 दिन में एक बार है ना ब्लेड लगा के फ्राई करते, या हमारे कहने पे नहीं काट सकते क्या हमारे पास? पूर्ण व्हिडिओ करा. क्यों? आप दोनों कारागीर आहेत का? कारागीर कोण? लोग 3 जण. हाँ? सगळेच्या सगळे गाडीत पाहिजे. सगळे गिरायक हे टेम्पो आपलं गाड्या बोलवा, पोलीस स्टेशनची गाडी बोलवून घे माझ्या. हे सगळे असे दारदे आयाचे उचलायचे. पोलीस स्टेशनची गाडी मागवली. थोड़ी तो शर्म यार, थोड़ी. क्या जरूरी है? कल बहुत अच्छा त्योहार है क्या अपना? हाँ? खुशी का त्योहार है. इधर मौके हो रहे हैं और आप आराम से डील कर रहे हैं. अरे 300 गए अपने परिवार वाले हैं ना, अपने मुमरा वाले हैं ना. हाँ? उनके जानाजे का शोक मनाना है अपने को. फिर लाल पीला हरा नीला ये होके क्या कराना है? 300 क्रॉस हो गया बॉस. मुमरा 300 क्रॉस हो गया. आप तो मतलब बहुत जानकार और लग रहे हो इन सब सारी चीजों में. दुकान बंद, बाहेर लॉक करून साहेब यांचं चालू होतं. ठीक आहे, कारवाई ही- म्हणजे यांची खूप मोठी हे कमाल आहे. करा बंद आणि बाहेर या तुम्ही. चला या, चला बाहेर या. कारागीर कोण आहे इथे? ये आशेष साहेब एक मिनिट. ये निकालने का नहीं, गले का निकालने का नहीं, वैसा ही. चलो कारागीर कोण आहेत? पहिले कारागीर कोण आहेत तेवढं पहिलं ते जरा. बाहेर का आणि इकडं सगळं सामान उचलायचं. ओके, तो उचलतो. हे कारागीर कोण कोण आहे तुमच्याकडे? कारागीर आपल्या गाडीत बस. नाही नाही यांचे तू एक आहे अशाच और बाहेर काढायचे. मी सांगतोय अशाच बाहेर काढायचे. और दुसरं कोण? मला एसआरपी बोलवायला लावू नका. तू एक आहे. हाँ और 3 जन है क्या कारागीर? तीसरा किधर है? ये गाले का मालिक और ये सब बुलाना. तो ये 3. तुम्ही 3 जण कारागीर आहेत ना? ते तसेच कपडे असेल तसेच बाहेर बोलवायचे. हे बाजूला व्हा जरा बाकीचे तुम्ही लोक. चलो आ जाओ. तुम्ही लोक बाजूला व्हा. 1 2 क्या अंबानी बनना है क्या? 3 क्या मिलता? 4 अंबानी बनना. 6 7 ये लाइट बंद कर रहे बेटा. ये तुम्हारी ये गलती की वजह से ना डॉक्टर सॉरी बोल रहे हैं अभी. और डॉक्टर को सॉरी है ना, तुम्हारा सॉरी चलेगा एक टाइम. और तुम्हारी ऐसी गलती की वजह से ना डॉक्टर बोलता है आई एम सॉरी, मैं कुछ नहीं कर पाया. स्टायलो इयर कटिंग सलून. मला ते पटकन पाठवायचे व्हिडिओ वगैरे. हो, सगळं. गाडीत बसवायचे. सामान निकालने में. त्यांच्या सहित. हे टेम्पोच बसवा आपले. चला टेम्पो आहे ना. टेम्पो के लिए आगे शरद किधर है? शरद टेम्पो के लिए आगे. ते बंद करा आता. हे सगळं सील करा. अरे,